करोडी उदित करोडी उदित प्रेम झाली हृदयात स्टेट से आए हैं उस महाराष्ट्र में वारकरी संप्रदाय का पीठ है पंढरपुर और उस पंढरपुर के लिए हम सब गाया करते हैं। महाराज जी बोलते हैं दिग्गजांचा दिल्लीमध्ये धमाका. तर मंडळी, हे आहेत वारकरी संप्रदायातील दिग्गज कीर्तनकार हभप विशाल महाराज खोले, हभप पुरुषोत्तम महाराज पाटील आणि हभप सोपान महाराज साणप. वारकरी संप्रदाय, महाराष्ट्रामध्ये असलेला वारकरी संप्रदाय आता देश विदेशात आपल्या वारकरी कीर्तन परंपरेचं बीज हे रोवताना दिसतो आहे. आणि याचीच एक प्रचिती ही नुकतंच दिल्लीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान बघायला मिळाली. महाराष्ट्राची वारकरी परंपरा ही आता दिल्लीतच नाही तर देशभरात विदेशात देखील या दिग्गज कीर्तनकार मंडळींनी ही घेऊन गेलेले आहेत. नुकतंच काही महिन्यांपूर्वी विदेशात देखील या कीर्तनकार मंडळींनी आपल्या कीर्तनाची परंपरा ही जोपासल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि तसाच एक अतिशय भव्य असा कार्यक्रम हा दिल्लीमध्ये बघायला मिळाला. दिल्लीमध्ये दिग्गज कीर्तनकारांचा धमाका या एका टायटलने हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये
हभप सोपान महाराज सानप, पुरुषोत्तम महाराज पाटील, तसेच महाराष्ट्रामध्ये पिंगळा या गायनाने अतिशय फेमस झालेले हभप विशाल महाराज खोले यांनी पिंगळा हे गायन या ठिकाणी सादर केलं. आणि या गायनाला साथ ही हभप पुरुषोत्तम महाराज पाटील तसेच हभप सोपान महाराज सानप यांनी देखील दिले. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पखवाज वादनाची साथ कृष्ण महाराज भोरकडे यांनी दिले. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा अलौकिक असा सोहळा दिल्लीमध्ये नुकताच पार पडला. आणि या सोहळ्यामध्ये सादर केलेली ही कला, सादर केलेलं हे गायन तेथील उपस्थितांनी अक्षरशः डोक्यावरती घेतला. महाराष्ट्रातच नाही तर आता देशभरात, आणि देशभरातच नाही तर संपूर्ण जगभरात वारकरी कीर्तन परंपरेचा ठसा उमटवण्यासाठी महाराष्ट्रातील या दिग्गज कीर्तनकार मंडळींनी पुढाकार घेतलेला आहे. आणि त्याचाच एक प्रत्यय हा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मंडळी, सोशल मीडियावरनं मिळालेल्या या व्हिडिओचे सौजन्य व्हिडिओ शूट करणाऱ्यांचे आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून ही कला, ही परंपरा इतरत्र आणि देशभरात कशा पद्धतीने पोहोचते आहे हेच सांगण्याचा एकमेव हेतू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.